विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसराभ्यास भाग एक मधील पाठ क्रमांक 9 नकाशा आपला सोबती हा पाठ पाहणार आहोत. आपल्या परिसरातील जमीन ही सारख्या उंचीची नसते. उंच सकलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतो. त्यामुळे डोंगर, पर्वत, पठारे, मैदाने आणि बेटे इत्यादी भूरूपे तयार होतात. हे तुम्ही मागील पाठामध्ये पाहिले आहे. बघा, या ठिकाणी भूरूपे दाखवलेली आहेत. आपला परिसर कसा आहे हे योग्य प्रकारे समजून घेण्यासाठी तेथील भूरचनेची म्हणजेच प्राकृतिक रचनेची माहिती असणे आवश्यक आहे. 5000 वर्षापूर्वी सुद्धा नकाशा होता. याचा अर्थ मानवाला पूर्वीपासून नकाशाची गरज वाटत होती. फार पूर्वी नकाशाचा उपयोग मुख्यत्वे युद्धासाठी होत असे. युद्ध करताना प्रदेशाच्या भूरचनेची म्हणजेच प्राकृतिक रचनेची सखोल माहिती असणे आवश्यक होते. भूरूपाची उंची, आकार इत्यादीमधील फरक विचारात घेऊन नकाशात विविध भूरूपे दाखवता येतात. ही भूरूपे नकाशात वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जातात. वरील नकाशे काळजीपूर्वक पहा. नकाशाद्वारे भूरूपे कोणकोणत्या पद्धतीने दाखवता येतात ते आपण समजून घेऊ. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, नकाशे दाखवलेले आहेत. ते नकाशे काळजीपूर्वक पहा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. नकाशा अ मध्ये प्रदेशाची उंची कशाच्या आधारे दाखवली आहे? नकाशा अ मध्ये प्रदेशाची उंची समुच्च रेषा पद्धतीने दाखवलेली आहे. नकाशा ब या ठिकाणी रंगाचा वापर कशासाठी केला आहे? या ठिकाणी एखाद्या प्रदेशाची उंची दाखवण्यासाठी विशिष्ट रंगांचा वापर केला जातो. नकाशा क इतर दोन नकाशापेक्षा कशा प्रकारे वेगळा वाटतो? या ठिकाणी नकाशा क हा उठावदर्शक नकाशा आहे. या ठिकाणी आपल्याला नकाशावरील प्रदेशाची प्राकृतिक रचना अचूक समजते. म्हणजेच उंची, खोली किंवा उतार इत्यादीची कल्पना सहजरित्या या नकाशावरून येते. कागदावर नकाशा काढताना भूरचनेची लांबीवरून सहज दाखवता येते. परंतु भूरचनेची खोली व उंची सहजपणे दाखवता येत नाही. नकाशात या बाबी देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा केला जातो. त्या पद्धती पुढील प्रमाणे आहेत. त्यापैकी पहिली पद्धती आहे समुच्च रेषा पद्धती, दुसरी पद्धती आहे रंग पद्धती आणि तिसरी पद्धती आहे उठावदर्शक आराखडा. त्यापैकी आपण पहिली पद्धत पाहूया, समोच्च रेषा पद्धती. या पद्धतीचा वापर नकाशामध्ये जमिनीचा उंच सकल्पना दाखवण्यासाठी करतात. नकाशात त्याची नोंद योग्य ठिकाणी केली जाते. नकाशावर नोंदवलेली ही ठिकाणे रेषेच्या साह्याने एकमेकात जोडतात. समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या या रेषेस समुच्च रेषा पद्धती असे म्हणतात. या ठिकाणी समान उंचीच्या ठिकाणाच्या आधारे या रेषा काढलेल्या आहेत. प्रदेशाचा उंच सकल्पना सहज लक्षात येतो. दुसरी पद्धत आहे रंग पद्धत. पद्धती ही समुच्च रेषावर आधारित पद्धत आहे. या पद्धतीत समुच्च रेषा दरम्यान रंग भरले जातात. प्रत्येक रंग हा उंचीनुसार ठरतो. जसे जलभागासाठी निळा रंग, तर त्याच्या लगतच्या भागासाठी गडद हिरवा रंग, तर त्यापेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी फिकट हिरवा रंग व त्याहीपेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी पिवळा रंग. पुढची पद्धती आहे उठावदर्शक आराखडा. ही सर्वात आधुनिक पद्धती आहे. त्यासाठी कृत्रिम उपग्रहाची मदत घ्यावी लागते. कृत्रिम उपग्रहांनी पाठवलेल्या माहितींचा वापर करून हे नकाशे काढले जातात. उंचीनुसार भूरचनेत होणारे बदल या नकाशात थेट दिसतात. वरील पद्धतीचा
वापर करून नकाशे तयार केल्यास प्रदेशाची प्राकृतिक रचना किंवा भूरचना अचूक समजते. माहीत आहे का तुम्हाला, नकाशा तयार करण्याच्या अनेक आधुनिक पद्धती आता विकसित झाल्या आहेत. त्यापूर्वी प्रकाश छाया पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केले जात. सोबत दिलेला हा नकाशा प्रकाश छाया पद्धतीचा आहे. नकाशाचा उपयोग अनेक जण करतात. आराखडा किंवा नकाशात विविध घटक दाखवले जातात. ते वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले तर आराखडा किंवा नकाशा समजणे अवघड होते. म्हणून नकाशात दाखवलेला घटक सर्वांना सहज समजावेत यासाठी काही चिन्हे व खुणांचा वापर केला जातो. सांकेतिक खुणा, यामध्ये रेषा, वर्तुळ, त्रिकोण, बिंदू यासारख्या भौमितिक आकृतींच्या स्वरूपात असतात. तसेच सांकेतिक चिन्हेही वापरली जातात. या ठिकाणी काही चिन्हे दाखवलेली आहेत, ती ओळखा व त्यांची नावे सांगा. सर्वशिक्षा अभियान, दूरदर्शन, स्वच्छता गृहे, दवाखाना, शाळा, बालभारती इत्यादी ही चिन्हे या ठिकाणी दाखवलेली आहेत. भारतीय सर्वेक्षण संस्थेने नकाशे तयार करताना वापरलेली काही चिन्हे व खुणा दाखवलेल्या आहेत, त्यांचा अभ्यास करा. या ठिकाणी बघा, ही नकाशेतील चिन्हे दिलेली आहेत व सोबत त्यांचा अर्थही दिलेला आहे. PO टपाल कार्यालय, किल्ला, चिन्ह पहा. आंतरराष्ट्रीय सीमा ह्या तुटक तुटक रेषेने दाखवलेले जातात. युद्धभूमीचं चिन्ह दाखवलेलं आहे. विहीर कशी दाखवली जाते, गवत कसे दाखवले जाते, राखीव वने, RF या चिन्हाने दाखवली जातात. माहीत आहे का तुम्हाला, भारतीय सर्वेक्षण संस्था ही भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था आहे. तिची स्थापना 1767 साली झाली. या संस्थेने प्रत्यक्ष सर्वेक्षण करून भारतीय उपखंडाचे विविध प्रमाणावरील स्थलदर्शक नकाशे तयार केले आहेत. हे नकाशे अचूकतेबाबत जगमान्य आहेत. या संस्थेचे मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथे आहे. पाठाचा स्वाध्याय आहे. पाठ काळजीपूर्वक वाचा व नकाशा कसा पाहायचा हे समजून घ्या. या ठिकाणी एक उपक्रम तुम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी नकाशातील सांकेतिक भाषा व चिन्हे दिलेली आहेत, त्यांचा तुम्ही अभ्यास काळजीपूर्वक करा.